आमचे अग्गे वीक्षक बांधवांचं माझे नमस्कार. आमचे हे विश्व कोंकणी केंद्राचे लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओचे यूट्यूब चॅनलचे वतीसून आम्ही प्रति एक पावटीओ बदल क्षेत्रांत साधने केल्ले व्यक्तींचं साधकांचं तुमस परिचय करीत येत आसा. ते शिक्षण आसद, विज्ञान विशयंत आसद, राजकीय आसद, क्रीडे आसद, असले बदल क्षेत्रांत एक मेरू साधने केल्ले आमच्या समाज बांधवांचं आम्ही एक परिचय करून देवचे एक कार्यक्रम हे यूट्यूब चॅनलचे तर्फेसून चलत आसा. अजुसर आमच्या समाजाचे अनेक साधकांचं तुमस परिचय करून दिलसा. मी गीता वागले. आज ह्या एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओचं यूट्यूब चॅनलचं आमच्या वट्टू तुमस परिचय करून देवले आम्ही बोललेले आसा. एक असले व्यक्ती स्वस्थ समाजास योगासना कितले अगत्य म्हणून तुम सगळे गोत्सा असे योगासना क्षेत्रांत त्या योगासना विषयंत मस्त परिणिती घेतलेले आत्राडीचे गोटे आसले, उडुपी तालुकाचे आत्राडीचे गोटे आसले कब्याडीचे श्री मुरलीधर प्रभू त्यांचं आज हित बोललेले आसा. ते आमच्या समोर हित उपस्थित असत. त्यांचं ह्या एक कोंकणी संदर्शन कार्यक्रमाचं स्वागत करत असा. स्वागत. नमस्कार आज्ञासो. मुरलीधर प्रभू मी आधीच सांगसारखे उडुपी तालुकाचे कब्याडी श्री अनंत प्रभू दिवंगत जालसा आता. दिवंगत अनंत प्रभू आणि शांता प्रभू ह्यांचे सुपुत्र. उद्योगानिमित्त आता बेळगावांत वास्तव्य असत. बेळगाव असून आता गावांत आयिल्ल्यांच आम्ही तुमस परिचय करून देऊया म्हणून आज हित बोललेलेचा. तेंपिलसून त्यांचे व्यक्तिगत म्हणून कसल्यागे साधने केलसेनी योगासन क्षेत्रांत त्यांचे बाल्य जीवन कसं चढले, त्यांचे विद्याभ्यास खयगे झाले, त्याच्या पूर्ण विषयी विवर होऊन तेंपिलच इतरण घेऊया. मुरलीधर प्रभू नमस्कार. माले गोत्तसल्यासारखे तुम्ही योगासना क्षेत्रांत मस्त एक परिणिती घेतले आसात. मस्त जनास ह्या योगासनाचे विद्येवर शिकता येतात. माले आमच्या वीक्षकांचं सांगले मस्त खुशी होत असा. मुरलीधर प्रभू आमचे गावंटलेच आमचे बाल्य स्नेहित घेता म्हणताना आम्ही वट्टोट्टो खेळत ठरले जाल्ले. आमचे बाल्य स्नेहित म्हटलं तर चूक होईना. त्याच ह्या एक क्षेत्रांत त्यांनी घेतलेले बिरुदू, त्यांनी घेतलेले सन्मान, त्यांनी केल्ले साधने हे अग्गे ऐकताना मस्त खुशी होत असा. मुरलीधर प्रभू तुमचे बाल्याच्या बग्गे थोडे आमच्या वीक्षकाचं काहीतरी सांगतात. हरि ओम. योगेन चित्तस्य पदेन वाचां मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोतं प्रवरं मुनीनां पतंजलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि. गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो नमः. गुरवे नमः. बाल्या तुम्ही आता सांगेसारख्याच आत्राडींत झालेला. तुम्ही आता आमच्या आम्हा बाबांचा परिचय करून दिलात. अनंता प्रभू आणि शांता प्रभू त्यास आम्ही 5 झील आणि 6 चेडवां इकरा फोडशे आम्ही असे. तर त्या कष्टाच्या जीवनांत काय त्याचा सगळ्या असायला पुरा आत्ताच्यासारखे काही अनुकूल नाही. हे आम्ही आत्ता विषय बोलतसा 60 वर्ष आदिल्लो. आत्राडी स्कुलांत माझ्या प्रायमरी झाला. मागीर भंगाच्या कालासून वय म्हणून मागे पार्काला हायस्कुलांत शिकायला गेला. मॅट्रिक सर झाला. मॅट्रिक झाल्यानंतर उदरनिमित्त म्हणून काहीतरी एक पोटाच्या खर्चाचं माझा भावने बेळगावांत होते
माझे मावशीचे पुतळे बेळगावात होते. तर मुरलेलं धाडा आता विद्याभ्यास बस त्याचा मॅट्रिक म्हटलं तर मस्त झाला. ते मस्त आहे. होय. मग उदाहरणनिमित्ताने गेला बेळगावास. थंय गेल्यापर्यंत मागे हॉटल ॲक्च्युली गेलेलो मी हॉटलाच्या कामास म्हणून. त्याचा म्हणता नाही कपाशी काढण्यात हाडता तुला म्हणून गेलेलो हॉटलाच्या कामास म्हणून गेला. मागे थंय काय हा त्या टायमास माझ्या नशीब लायक होता काय हा थंय बस स्टँडात जाऊन उतरते कुठला थंय एकटे काम बिड्याच्या अंगडीचे होते. त्यांनी सांगला मेट्रिक शिकवला मारा ह्या जिल्ह्याला होटलं काम नको बिड्याच्या अंगडी लाव म्हटल्याने. मग बिड्याच्या अंगडीच लावल्याने थंय कामास. असेच 79 माझे मेट्रिक झाला. 79 87 इसवी एक बिड्याच्या अंगडीच्या कामात होतं. काम करतोच मगे हदाने स्वतःची बिड्याच्या अंगड झाली. ते स्वतःची बिड्याच्या अंगड अजून सर त्या बिड्याच्या अंगडीचाच मी स्वतःची बिड्याच्या अंगड माझ्या ह्या वृत्ती म्हणतात. हे आता तुम्ही वृत्तीच्या ಬಗ್ಗೆ सांगलं विद्याभ्यासाच्या ಬಗ್ಗೆ सांगलं तुमच्या एक योगासना त्याच्या गीळ कसा लागलाय म्हणताना कोणाचं तरी योगासनं बघून हा नाहीतर असंच टी व्हीन तಗ್ಗೆ बघून मी शिकायला म्हणायचं एक प्रेरणा येईल हा त्या योगासनं तुम्ही शिकणचे मूಲ एक ಹಿನ್ನೆಲೆ ಕಸಲೆ त्याचा टी व्ही पुरा नाही ते नाही हो त्याचा टी व्ही नाही ते मोबाईलवर नाही पुरा दूर कसाला असला तर पिक्चर टाकायचं पिक्चर बघूनच्या तेव्हा ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर मस्त होते. त्याला काही 4 आणि 30 पैसेस म्हटलं तर एक शो पिक्चर होता. आणि आम्ही राजकुमार प्रेमी त्याच्याच पिक्चर पुरा फेमस होते. फायटिंग इन सांस्कारिक पिक्चर होते. पौराणिक पिक्चर होते. असे पुरा पिक्चर बघतो ते एक राजकुमारचे पिक्चर खाईल आई हा ते बघू जात्या. त्या बघून तिनं काय व्यायाम करता त्या व्यायाम करत होतो आम्ही. मग हाताने कामण बिल्लू पिक्चर बघताना त्याचे व्यायाम बघून बहादूर गंडू त्या पिक्चर बघून आम्ही मयूर बघून लाटी गिटी पुरा तिरगे होतो. मग आमच्या बघे त्याचं कसं आहे म्हणजे आरोग्य आम्ही एक राजकुमार सारखे होला म्हणून कामण बिल्लू पिक्चर बघल्यापर्यंत ह्यान काय हा एक स्पेशल असा गळ्यात पाय घालूनचे पोट चिरग्यांचा नाकाने पाणी सोडूनच्या दोरी सोडूनची हे पुरा काय असं म्हणायचं आहे. मग तेच मी त्या पिक्चरासाठी 21 गेलसा पिक्चर बघूले 21 त्याचं पिक्चर बघून येऊनच्या त्यानंतर सीन बघूनच्या मग त्यांनी योगासन करूनच्या ठरलं एक साधन 21 पावटी एक फिल्म बघूया ते बघून मग मी करताना एकट्या जब्यान बघल्यानंतर ध्यान करूनच्या ह्या पुरा करत होतो. राजकुमार काय करता त्या मग मला काही गोत नाही म्हणताना गुरु प्रेरणेय गुरु तो प्रेरणा केली त्याने त्या बघून झाल्यापर्यंत एकट्या जब्यान बघल्याने ह्याला काय हा योगांत इंटरेस्ट असं म्हटल्यानं मला एकटी गुरुले भेट केली ना. ते गुरुच माझे योगासन शिकेले गुरुचं बेळगावचे प्रसिद्ध योग महर्षी म्हणतात त्यास हनुमंतराव सावंत. टेम्पलसून मग योगाभ्यास शिकलो. योगाभ्यास करून आसन परत चोकट केल्यापर्यंत त्यांनी मला काही तरी कॉलेज अंत डेमो करल्या हा घटप्रभा थंयसर बोलल्या ट्रेनिंग त्या टायम असं 83-84 इसवींत त्याच्यापासून मला ह्या खूळ म्हणतात एक चोकट खूळ लागतो त्या विषयावर मी मग योगा साधना तेव्हा पाठी लागलो. टेम्पल्सून शिकल्यापर्यंत तुम्ही तुमच्याच योगा क्लास काहीतरी केल्यात हा नाहीतर मग तुम्ही असं शिकतच होत्या. हां नाही टेम्पल शिकल्यापर्यंत मग क्लास काढलेला नाही. टेम्पल शिकतो असताना मग आमचं एक सर्कल होतं नाही मग योगाच्या भेटन झाल्यापर्यंत थंय एकटा चेडू केद्दा बघला तर कॉम्पिटिशन्स आहे तिने माले बघला तो कॉम्पिटिशन असे म्हटलं महाराष्ट्र ಅಂತ आकुर्डी 2002 इसवींत तो कॉम्पिटिशन होता. थंय माझे फर्स्ट गोल्ड मेडलिस्ट महाराष्ट्रात कॉम्पिटिशन होते कुठल्या आकुर्डी ಅಂತ 2002 होतं कॉम्पिटिशन असं भाग घेतला. थंय फर्स्ट गोल्ड आयला तर मग त्याच्या मला खुशी काय म्हटलं तर थंय बदलताना आपल्याला बदल शिकायला गावल्या मला. त्याच्यापर्यंत मी खई ಕಾಂಪಿಟೇಷನ್ असताना थंय जाऊनच्या टेम्पल्सून ಕೆಲವೊಂದು ಬಲ್ಲವರಿಂದ ಕಲಿತು ಕೆಲವೊಂದು ಮಾಲ್ಪವರಿಂದ ಕಲಿತು ಕೆಲವೊಂದು ತನ್ನಿಂದ ತಾನೇ ಕಲಿತು बघून शिकलो मस्त जण आपल्याला. कॉम्पिटिशन सांगचे तेपील काय गावतात त्या घेऊनच्या अलवडशनच्या अनेक टेपील काय गावतात त्या शिकांच्या त्या अलवडशन घेऊन योगासनांत साधना करत होतं. आत्ता सध्या तुम्ही इतरासारख्या क्लास काढला तर म्हणा आत्ता एक 20 वर्षाला क्लास काढल्यासारखं मस्त स्टुडंट मी प्रॅक्टिस त्यांत सत्यांत 5 स्टुडंट माझे इंटरनॅशनल गेलं मलेशिया सिंगापूर व्हिएटनाम चैना आणि सध्या अंडमान निकोबार जाऊन गोल्ड मेडलिस्ट हाडल्यास आणि तीग त्यांत इंटरनॅशनल
नॅशनल असं मस्त जण गेलं हरियाणा ಚೆನ್ನೈ ಮಸ್ತ್ ಜನ ಗೆಲ್ಸ ಸದಕಾತ್ರಿ तुमच्या एक ವಿವರಂತ ಬಗ್ಲೆ 2002 सून कंटिन्युअस तुम्ही एक 10 त्या गोल्ड मेडल घेतल्या जातं. ह्या निजहून तरी दखल्या साधनेने ह्या गोल्ड मेडला घेताना तुम्हास त्यादा येवदत नाही त्या मला एक स्कूल करलावे ह्या मी शिकले योग बदलून शिकेल्यावे तसा येवदत नाही त्या तुम्हास तसं त्याचं तिथल्या अनुकूल नाही ते आमची परिस्थिती आणि हॉल बाडग्यास घेऊन शिकायसारखं नाही तर आम्ही बाडग्याच्या घरी होता. वृत्ती आणि प्रवृत्ती माझे बेडेच्या अंगडीत चलत होतं. बेडेच्या अंगडीत तो मला व्यापार लायक होता. उद्देश येऊन अंगडीन बैसला होता 12 घंटे असेच बैसत होता. दखली असताना बेड्याच्या अंगडे 12 घंटे त्यातच बैसत होता. केदा टाईम गावला हां त्यादा मग त्याने योगासना आणि वृत्ती आणि प्रवृत्ती ह्या कंटिन्यू करतच गेला. त्यामुळे त्याने क्लास काढूनचे अंदाज नाही ते मग वाढ होऊन जायला परंत मग केदा आम्ही घार बांधला स्वतःचा. त्यादा एक मनात चायला आम्हाच गोत्त असेल कला दुसऱ्या सो शिकेलिवी ही इथंच ಎಂಡೋಲೆ ನಾವು म्हणून मग त्याच्या पर ಬೆಳಗಾವಿ ಒಂದು क्लास काढून त्याच्या ಬಗ್ಗೆ इम्प्रूव्हमेंट केला. तुम्ही आता इथल्या योगासना ह्या जाणतात कॉम्पिटिशन्स जाणतात आणि तुमच्या योग प्रदर्शन सुमारकडे माले कळलेल्या मट्टाचं सुमारकडे आमच्या समाज बांधवांनीच तुम्हाला मस्तकडे गुर्तिसेले त्यांनी मैसूर बॉम्बे तसं असताना तुमच्या घरच्यांच्या एक व्ह्यू तुमच्या ಬಗ್ಗೆ योगासन शिकल्याच्या ಬಗ್ಗೆ तुमच्या घरच्यांचे तुमच्या फॅमिलीचे व्ह्यू कसा असा असं आज्ञासो खुशी असा आज्ञेने सपोर्ट केला असा नाही त्या असं विशेष होणं माझ्या गुरकारीन मस्त सपोर्ट केला सांगते ना सांगतं सहधर्मीने एकटा व्यक्ती पुढे आला तर बायलो त्याचा सपोर्ट असाच आहे म्हणून त्या विषयांत मस्त सपोर्ट केला सण गुरकारने मला फोडशा माझ्या अंडरवो माझ्या फॉलोअप करत होतं पूतवो वयस्सी केला सण पुतान वयस्सी करून वयस्सी म्हटलं तर योगा इन्स्ट्रक्टर कोर्स योगा कोर्स केला सण त्याने पुतानव केला सण तो आता योगा शिकेता तो माझ्या हाताचं आता कसं माझे वृत्ती करून मग मी करी होता तो एक जॉब करता असा जॉब करतो तो योगा शिकत असा अंडरनो वयस्सीच्या 3-4 डिग्री केले सण त्याने आता MSCचा आहे योगांत मास्टर डिग्री केले सण आणि इंडियाच्या कोच टीचरचा आहे इंडियाचे कोच मास्टर पंजाबच्या त्याने कोर्स केला सण डिग्री केली सण त्या तरी मस्त फेमस असा त्या 54 ಗೋಲ್ಡ್ ಮೆಡಲಿಸ್ಟ್ अंडर हां तिने केलं सण पुतानव नॅशनल सर भाग घेतला सण बायलाच्या तरी मस्त सपोर्ट असा आणि आमच्या ह्या फॅमिलीज म्हटलं तर आमच्या भाभाओ सांगतात काही गेलं तर आता जयराम असं हे अण्णाने असं पोरं माझ्या भाव असं बहीण असं हे माझा भाव एकटा असा योग गुरु असं तो योग शिकेता मस्त असं एक हां प्राऊड फील होता हां हे तो आईला पर्यंत बेळगाव व्हायला पर्यंत कोणाच तरी एकटाच तरी पार दुखा म्हणा माझा भाव यायचं थांब ते पासून शिकेता म्हणून इथं घेऊन शिकेल असं ते असा इथला खुशीर असा घेऊ तुम्ही आता बेळगावांत तुमच्या तुम्ही सांगासारखं वृत्ती हो तुमच्या बेळगावांत प्रवृत्ती हो बेळगावांत थंय कार्यक्रम मध्ये देतात थंय पब्लिक ವೇದಿಕೆರು ಸಾರ್ವಜನಿಕ ವೇದಿಕೆರು ತುಂಬ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ದೇವಂಚ ಅವಕಾಶ गावता हांगेद्दाव आता ह्या आज जून 5 जून 21 योगा डे आयला होय योगा डे ಅಂತ म्हणताना एक वार पुरा मी बिझी असतो काही कॉलेज ಅಂತ असतात नाहीतर युनिव्हर्सिटी असतात नाहीतर स्कूल्स असतात नाहीतर सार्वजनिक काही MLA MP परत एक सार्वजनिक असं म्हणून एक कार्यक्रम ठेवला असता आणि आयुष केंद्र किती म्हणताना त्या आता आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून गव्हर्नमेंटसूनच चालतं सदल्या मित्यांनी एक गव्हर्नमेंटसूनच एक इलाख्याचा कार्यक्रम आणि आयुष डिपार्टमेंटाचे ते कंपल्सरी करला असा त्या मित्रांनी ते करत असत त्याला मलाच बोलत होतं. एक सार्वजनिक कार्यक्रम करताना तुम्ही योगाचं प्रदर्शन देतात त्यात थंय उपस्थित असणाऱ्या जणांचे एक प्रतिक्रिया कशा असता मस्त लायक असता ಕೆಲವು जण सांगतात बघूला असं दिसतोस मारा तुझ्या अंगात हाडा सहा नाही हा म्हणून म्हणताना आमच्या 30-35 वर्ष लागत करून त्या एक शरीर एक कसा होता तसा बघता आणि फॉर्शन्स तयार केल्यापर्यंत त्या प्रकार करत असत ते त्यात त्यांनी त्यांच्या म्हटलं तर
तू करताना आमसो प्रत्येक कार्यक्रम झाला पर्यंत उन्या म्हटलं तर 100 जण 10 जण तरी येऊन या आमसो करलाव्या आमसो निरोगी निरावा लाव्या म्हणून त्यांचा एक अभिप्राय व्यक्त करतात. आणि ಎಂತ तो क्लासेस आरोग्य म्हणतात कळल्यासारखं आता आधी योगाच्या ಬಗ್ಗೆ तिथलं नाही आम्ही एक व्यायाम म्हणून सांगत होतो तिथल्याच योगाच्या स्कूल आता मार्च फास्ट असत ड्रिल असत त्या पुरा एक नमनी योगा ಡ್ಯಾನ್ಸ್ ಅಂತ ಡಬಲ್ಸ್ त्या पुरे एक नमनी योगा तर त्यात एक व्यायाम म्हणूनचे एक शरीराचे एक व्यायाम हवे म्हणून त्या योगा अर्थात मस्त जनप्रिय झाला. त्या योगा शिकेत आता साधारण म्हणतात आमच्या समाजांत मस्त जण योगासन करतले मस्त जण असत. आता शरीर स्वस्थ होऊन असायला झालं तर आरोग्यपूर्ण शरीर हवं झालं तर योगासन प्रति एकल्यानं करलव्या म्हणून सांगतात. ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुमचा अभिप्राय कसा आहे म्हणताना आमच्या आरोग्यास योग कितला अगत्य असा त्याचं महत्त्व कसं म्हणजे एक संक्षिप्त होऊन आमच्या वीक्षकांचं. आता तुम्ही बोलल्यानंतर 2 पॉईंट घेता मी एक सांगला तर डंबल्सने उंचालता डंबल्स उंचालताना योगा होता बदल शारीरिक व्यायाम करता योगा होता योगा करेक्ट. मग एक विचारलं तर आरोग्य होऊन राहावं तर काय म्हणून हे 2 पॉईंट घ्यावा. एक योगा आणि एक आरोग्याने राहावं तर आरोग्य म्हटलं तरच काय आम्हा सत्ता एक दाखले एक गंमत सांगता. आत्ता नाही आत्ता चाडो बघायला गेले म्हणून जाल तर सीधा हा बोला रे तुम्ही तुला का झीलणीचं काहीतरी बोलत असलं तर बोला म्हणतं. आधी तशा नाही त्या आधी झील येऊन बाईसला नवरा चेडू बघायला आयला येऊन बाईसला म्हणून जाल तर चाडोनं काहीतरी केळी हा कसाल तरी हाडून खावळे देन ते कुठला बैशानं झिलाच्या कडचे विचारतात तुला ड्यान्स ಎಂತ हंगो चाडोच्या कडच्या हां होय ड्यान्स करता. तुला भरतनाट्य ಎಂತ हंगो हा भरतनाट्य करता. तुला संगीत ಎಂತ हा संगीत ಎಂತ अशा प्रश्नाच्यावर प्रश्न विचारतो तर त्यांचा विषय अभिप्रायाने घारवचं कोटासाने म्हणून आध्यात्मिक तुले भगवद्गीते गोस्सा तुला रामायण गोस्सा ह्या प्रश्नाच्यावर प्रश्न विचारून बाबाच्या मात्या हाळून घेणत आहे. तुला महाभारत गोस्सा वरड करून घेऊन जावा महाभारत दाख्यता म्हणता. त्याचा सूक्ष्म अभिप्राय काय म्हटला तर अर्थ अपार्थ म्हटला तर महाभारत म्हटलं तर युद्ध म्हणून अर्थ नाही महाभारत म्हटलं तर एक बदलच असं. तसंच ह्या आरोग्य आणि योगा योग म्हटलं तर अर्थ कसाला म्हणून सांगता. मग हे आरोग्य म्हटलं तर आरू योग्यवा अच्युतदास सांगता कण्णू किवी मूगू नालिगे चर्म तुमचं हे पंच इंद्रिय त्याच्यावर भीतर असलेलं एक मन म्हणायचं काय असा आरू योग्यवा आरोग्यवा म्हणून हे आरव समासला म्हणून झालं तर तो आरोग्य म्हणून नाही शरीराने दष्टपुष्ट डंबल्स गिंबल्स उंचलो ना तो फर्स्ट क्लास बॉडी फिट करून मनाने समान आहे ते पेल राग असा ते पेल द्वेष असा ते पेल अहंकार असा म्हणून झालं तर तो आरोग्य नाही स्वस्थ शरीर इटला. तर आता मी योगाच्या तेवढी यंता योग म्हटलं तर आता मी सांगला नाही महाभारत असे जेवढाच बोलल्या होरा महाभारत त्या नाही. तसंच योगासना अद्य पुढल्या तुमच्या पॉईंटून त्या योगासन इटले केला ते योगांत इथले मेडल घेतल्यात म्हणून ते योगासनांत घेतलेली मेडल योगांत कॉम्पिटिशन असत नाही. योग म्हटलं तर युज्ज म्हणून युज्ज म्हटलं तर आत्मा आणि परमात्माचे मिलन काय होता त्यास योगा. आता केला सांगतात त्याला लॉटरी आधी आत्ता लॉटरी नाही आधी आम्ही दाखला असताना लॉटरी गावतो काय करून त्याला योग होतो त्याला गावले लॉटरीच्या पैशासून आणि त्याला गावाला एकते ಒಂದು ಗೂಡಿವಿಕೆ. तसंच योग म्हटलं तर ह्या आत्म आम्ही खैसून आईलसा तो आत्म मग त्यानं परमात्माचं ठाई मिलन होण्याचं योगा म्हणतात. पंचतत्व म्हणतात अग्नी वायू आकाश पृथ्वी आणि जला निसर्गांत ह्या 5 तत्व सोडला तर बदल काही नाही. ते 5 तत्व तर आमच्या शरीरांत असतं. पोटात भूक संख्या होता शरीरांत तो शाखा उत्पादन म्हणता अग्नितत्व झाला शरीराची वाढ होत असता पृथ्वी झाला रकाद असा बेवर పొర ఎంత घाम ఎంత ह्याचे तत्व झाला जलतत्व झाला मग त्यानं थैच आम्ही मग त्यानं मिलन झाला उशीर गेल्यापर्यंत मग ह्या शरीर काय म्हणतात डेड म्हणतात नाहीतर
आता मुरली केदांत ही मुरली काय म्हणता, ही मुरली योग गुरु, ही मुरली तो ही हो ही म्हणतात. ह्यांचं शरीर गेला पर्यंत मग त्यास म्हणतात बॉडी कदा हाडताही म्हणून, बॉडी कदा हाडण्यांताही म्हणतात. तर काय झाला सांगतात एक बहुशा एक चकोट ज्ञानीने ज्ञानपीठ प्रशस्ती घेतलेलं कोण त्यांचं नाव वाटतं असं मला. ಉಸಿರು ಇರುವವರೆಗೆ ನಿನ್ನ ಹೆಸರ ಹೇಳುತ್ತಾರ, ಉಸಿರು ಹೋದ ಮೇಲೆ ನಿನ್ನ ಹೆಣ ಅನ್ನತಾರ. श्वास इंसून त्या श्वासांत मिलन झाला हा मग हे शरीर अग्नीत हा मात्यंत मिलन करून हाडाहोरान खेळून तल्यांत होरान सोडतात. तर हो आत्म परमात्माचे मिलन होसावं म्हणून झालं तर काय करावं म्हणून 8 अंग दिल्यासाने अष्टांग योग म्हणतात. त्यास यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी. तर हे आत्ता आम्ही काय बोलतो असा विषय असा नाही, तो तीनण्याचा विषय, आसनाचा विषय. स्पॉन्डालिटीस असा, मानदुख असा त्यासाठी खैल आसनं करलेवी, करल्याचं पाठदुख असा सायाटिका असा त्यासाठी खैल आसनं करलेवी, मैग्रेन असा माते दुखत असा त्यासाठी खैल आसनं करलेवी. ही 3 न्यांग असतात. त्याचं सांगतात धर्मार्थ काम मोक्ष नमारोग्यम मूलमुत्तमम शरीर माध्यम खलो धर्म साधनम. तू कायो मोक्ष लाव्या म्हणून जाल तर, अथवा मोक्ष प्राप्ती करला म्हणून जाल तर, पैसे कमाई करला म्हणून जाल तर तुले शरीर साधनम दक्ला माते दुःख असल्या म्हणून जाल तर वो तुला पूजा स्पेशला तर नको बा मला कंटाळा साहेब पूजा नको काही नको, पोट जोराने दुखत असला तर कसं नको जालसं मला म्हणून म्हणता. तर शरीर साधन मानतर. तर परमात्माच्या कुठे काय आला तर आधी पुढली 2 अंग आम्ही पालना करूनची, यम आणि नियम. म्हणताना एक आता तुमच्या ह्यावर योगासन म्हणायचं त्या बदल समस्येचं बदल आसना असा बदल कायलेस बदल शारीरिक- समस्या म्हणताना कायल्याचं सांगताय मानसिक समस्या बदल त्या इंगड बदल कायल्याचं बदल आसना आसन असता. आता साधारण आता एक आम्ही बदलल्यासारखं आहे आस्पत्रेंत आयुर्वेद आस्पत्रेंत आज योगासनाचं चुकोट एक हे असा अवकाश असा. फिजिओथेरपी करतो. बहुशा तुम्ही सांगायल्यासच त्या तत्वारच आयुर्वेद आस्पत्रेंत आता योगासनच आहे सुरू झालं म्हणून मी आता तुम्ही सांगल्यात माझ्या आंडर व योगासन करता त्या 54 मेडल्स घेतलं सण म्हणून, गोल्ड मेडल घेतलं सण म्हणून. आम्ही बघता साधारण एक बहिणी हा नाहीतर भाऊ एकच क्षेत्रांत पुढे जाऊनचे बघता. इथं बाबा आणि आंडर बाबा आणि पूत योगासनाच्या एक क्षेत्रांत मस्त पुढे गेले म्हणून मी ऐकलं असा. बहुशा आंडर व मस्त कार्यक्रमा द्यांत असा. मला एक अशा होती तुम्हास बाबालेनी आंडले दोघांसो ಒಟ್ಟು हित बैसेन एक संदर्शन करल्यावे आमच्या जनांचं समाज बांधवांचं वीक्षकांचं त्याचा परिचय करून देवले म्हणून एक आशा होती. मात्र दूरच्या बेळगावांत असले मी त्यांनी आमच्या एक समय आणि तुमच्या एक समय ಹೊಂದಾಣಿಕೆ नसताना त्या थोड्या कष्ट झाल्या. आत्ता तुमच्या आंडर विवाह बंधानंतर जाण तसं त्यामुळे त्यांनी आज त्याले येऊन सांगायले कष्ट झालं. आता पूत व तुमच्या योगासना करतास म्हणा तुम्ही 3 ಒಟ್ಟು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ದಿಲ್ಲಾಸ. हां ಸುಮಾರು ಯೋಗ ಡೇಸ್ ಕಾಲೇಜ್ ಅಂತ ಸ್ಕೂಲ್ ಅಂತ ಆम्ही 3 ಓದಿಲ್ಲ ಒಟ್ಟು ओके. आता तुमच्या आंडर वरड होत असा थंय तेले चुकोट एक अवकाश गावाद नाहीतर बेंबला गावाद म्हणायचं एक भरवसा असा. पूर्ण भरवसा असा बॉम्बे तो महाराष्ट्र ह्या ಬಗ್ಗೆ तुम्ही बोलल्यासात बोललो सा मातुकते जालसा म्हणताना अवकाश असा त्याच्या डिग्री त्याच्या लेवल असं थंय महाराष्ट्रात बॉम्बे तो गावात म्हणायचं एक अपेक्षा असा. कित्याक म्हणताना शिकल्ली विद्या थंयच सुटले नावा खैल तर एक प्रोत्साहन तर अवकाश वंचित होऊन थंयच उरले नावा. म्हणताना एक योगासनात MSc करूनच्या म्हणताना तिथले सुलभ नाही त्याने केल्सन त्या रवले नावा म्हणायचे एक हे. आता तुमच्या पुतासो वरड जालसा ते पूत आत्ता योगा अगे करता पूत करतात. ओके.
सहधर्मिणीचं चोकोट त्याच्या गुरुकांनीच्या असं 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 असा नाही. तुमचे योगासना शिकानं तुम्ही कितल्या वर्ष झाली योगासना? 32 ವರ್ಷ झाले 32 वर्षासून अजून सर्व तुम्ही- आणि कोचाले तसं योगासनांत असं एक चुरो तटस्थ झाले नाही. तटस्थ झालेलं नाही. ಬಹುಶಃ तुमचे एक ಶಾರೀರಿಕ ಪ್ರಕೃತಿ ಬಗ್ತಾನವ ಮಸ್ ಕಳ್ತಾ योगासनाच्या ಮೂಲಕ एक देह दंडाने होणं ह्या स्थिती जायचं म्हणा. आता 62 वर्ष म्हटल्यात तुम्ही, तरी आम्हास कळत नाही 62 वर्ष झाल्यासारख्या. तरी हो ह्या एक एजवर तुम्ही आधीच सांगलं डॉक्टर राजकुमार माले प्रेरणे म्हणून. ಬಹುಶಃ एकदा आम्ही सांगत असता कदन दाखल्या पडसून आम्ही एक लहान असताना एक फिल्मस गेलं तर घरचे जोर करीत होते, पिक्चरस जावले ना हवा, पिक्चर बघूले ना हवा म्हणून. तरी तुम्ही सांगायचं बघताना एकदा पिक्चर व आमच्या एक कसाल्या जीवन परिवर्तन करून त्यात मस्त सहकार द्या ಅಂತ म्हटलं म्हणून तुमचं जीवन बघून कळतं की म्हणता 10th करून SSLC करून उद्योगानिमित्त तुम्ही बेळगावस गेलात. नाण प्रायर 16-17 वर्षांत तुम्ही बेळगाव गेलात. थंय उद्योग करीत 24 वर्षांत तुमच्या योगासना होय. एक क्षेत्रच तुम्ही जावलं झालं तर 24 आधी आम्ही प्रत्येक सांगता खैल करून जाल्यारो दक्ल्या असताना शिकले तर मात्र यंता मगे येण्या त्या ड्रायव्हिंग असत त्या यक्षगान असत लहान असताना शिकले तर मात्र यंता मगे येण्या म्हणतात. तरी तुम्ही तसं नाही 24 वर्ष झालं चढ होण्या 25 वर्षाच्या पर्यंत तुम्ही शिकान आज त्या एक क्षेत्रांत अजून सर नेल्या झालं सत घट्टी झालं सत त्यांत न्या. आता तुमचे योगासना तुम्ही करतात तुमच्या धाकल्यांसो तुम्ही शिकायला असत. आता धाकल्यांसो गुरु तुम्हीच होय तुम्ही शिकाय होय. धाकल्यांसो शिकायला असत तेव्हा त्यांत पुढे राहायचं. आता पुढल्या तुमच्या योजना कसाल्या योगासनाच्या बघ्यात मग ह्या क्षेत्रांत तुम्ही काय साधने करल्या म्हणजे योजने आणि योचने कसाल्या असं त्याच्या ಬಗ್ಗೆ ಯೋಜನೆ ಹೊಂತೆ तर ಕೆಲವಕ್ಕೆ सक्सेस होण्यात चढ माझे ಕೆಲವು स्टुडंट आता मस्त नॅशनल्स आणि इंटरनॅशनल्स गेले असं म्हणताना या ते स्टुडंट तयार झालंच क्लासांत आता क्लास चुकड फॉर्शन्स पुढे ट्रेनिंग देन तसत असं नंतर इम्प्रूव्हमेंट होत असत. तर हे माझ्या काय योजना होत्या म्हणताना एक युनिव्हर्सिटी टाईप काढलाव्या नाही म्हणून झालं तर एक योगाचं ठरलं एक कॉलेज सेंटर काढला आता एक विचारून त्या दाखला क्लास असा माझ्या आता ಎಂಥದ್ದು ಯೋಗ करतात पेशंट ಎಂಥದ್ದು आसन करतात जाणतात पोट शिव जाणतात. तर मला स्वतःच्या एक करायला म्हणायचे भारी एक अपेक्षा होती ती अपेक्षा मात्र झालं नाही. आणि योगात असा अपेक्षा ठेवून घेऊ नको असं म्हणून सत्य अहिंसे आस्तेय अपरिग्रह ब्रह्मचर्य शौच संतोष तपः स्वाध्याय ईश्वर प्रणिधान म्हणून असा त्यात 1-2 ऋषीमुनीने त्याचं सांगणार प्रवरम मुनीनाम प्रवरम म्हणून 1000 वर्षಗಳ ಹಿಂದೆ ऋषीमुनी सांगणार अपेक्षा आणि अपरिग्रह अपेक्षा ठेवून घेऊ नको असं म्हणून. तुम्ही आत्ता कार्यक्रमात द्यांत असत द्यांत साधारण अजून सर कितले योगासन कार्यक्रम दिले असतात तुम्ही? हो मस्त दिलं सर. काहीतरी नाही म्हटलं तर एक 200-300 शिबिरा केलं सर. कार्यक्रम तरी हजाराने झालं इतक्या वर्षांत आमचे गुरुजी असतानापासून धरला झालं तर मस्त हजाराने झालं सर. त्यामुळे गुरुजीचं 84-85 इसवीचं गुरुजीचं मला घटप्रभा तेवणे बोला होते. आत्ता साधारण 30 ವರ್ಷ झाले 2003 झाले 2024 स्टार्ट झालं सर. त्यानंतर आता फोर्स आता त्या इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय योग दिनाचरण मोदीजींनी केल्यापर्यंत कंपल्सरी केल्यापर्यंत अग्गे स्कूल आत्ताच मला 100चे वर्ड असला तर बुकिंग करून जालसा 21च्या 2-3 टी बुकिंग जालसा असे वर्षास एक ना 20-30 डेमोच होतात प्रदर्शनच होतात. म्हणजे योगासन सोडून बदल कसाला तुमच्या हवी असा हां मग आपलं सुमार कला असं मेन म्हटलं तर काहीतरी एक पक्षी बघते कुठला कुत्र बघते कुठला त्यांचे एक वॉइस करूनच्या एक त्या एक नकल करूनच्या एक मिमिक्री म्हणतात तिथला आहे नाही तरी तेव्हा एक कला असा मग मस्त वर्षा लागत मला कोणाला शिकायला म्हणून त्या
आता कोरोनाच्या पर्यंत थोड्या अंगडीत व्यापार होणं योगासन सेंटरच्या बरेचसेच एक एकट्याने कोलालो क्लास स्टार्ट केला ना माझी फर्स्ट डिग्री झाली आता संगीताहून ಶಾಸ್ತ್ರೀಯ ಹೋಣ ಏಕ ಕೊಳಲು ಅಭ್ಯಾಸ ಕೆಲಸ त्यामुळे ಕೊಳಲು ಅಂತ ಮಿಮಿಕ್ರಿ ಸುಮಾರು 16 प्रकारचे वायस काढतात मग हेच बकरा काहीतरी संस्कृतचे पाठ केला म्हणून झालं तर त्याचे श्लोक भगवद्गीतेचे 1-2 कोर्स केल्स असं. ओके. म्हणताना एक बजी एक योगासनाने बदल एक हवी असं बघतो कुठल्या शिकाया म्हणून एक याचा मिमिक्री म्हणताना साधारण कितल्या टाईपच काढत असतात. 16 टाईपचे मिमिक्री करतात. एक आमच्या वीक्षकांचं दकलं एक थोडे करून दाखवले होईदा चूर एक थोड्या म्हणताना मस्त लांबचे केलं असं थोडे एक करून दाखवता. एक आता ಕೋಗಿಲೆ झालं तर कसे मारीद कावळ्याचं असं कावळ्याचे नको माद्र चेक करून दाखवता. दक्कला कुत्र्याच्या पोर पाण्यात भिजान आपल्या औषध साधायलापर्यंत औस कसे यंता म्हणून रेल्वे असं बदल प्राणी पक्षींचं असं एकदा गोरवाच्या काढताना इथंच एन्नेवाळ्यान ते कार्यक्रम ठेवून त्याने गोराचा वायस काढला नव्हता त्या माईकाच्या ह्या असं गोरू खोंटा सोडूनच आहे नव्हतं गोराच्या संध्या एक रेल्वे चेक काढता. रेल्वे विमान हे पण मस्तच होतं. స్టాప్ వచ్చి ఏరోప్లేన్ उतरचं. मग एक माझ्या लायक आज्ञा सो भारी इष्ट झाला मला अशी मस्त असत व्हायचं मध्ये लास्ट चेक करून दाखव आता हार्मोनियम आणि संगीतांत कसे म्हणतात म्हणून शहानाया ह्या सरी रे रे सरी सरी रे नी सरी असे मस्त प्रकार मिमिक्री करूनच्या तिथल्या सुलभने की ते म्हणतात ना आमच्या नाकासून आणि कंठासून तर सोर येऊन सवा तिथल्या सुलभाच्या विषयीने ते मस्त चकोट करून दाखवले असत. बहुशा तुमच्याच एक हवी असा मिमिक्रीची हवी असं तुमच्या बहीण कुसुमा कामत ऑलरेडी इथं आधी संदर्शन केल्सनी बहुशा हे चॅनेल होते कुठले आमच्या समाजाच्या फर्स्ट संदर्शनच झालं त्या मिमिक्री मस्त
करता मिमिक्री कवना कथे होय पुरो हवेच ते पिलवय कसा ते ಬಹುಶಃ एक रक्तसंबंध म्हणचे तसंच एक एकल्या साविल्ले एक हव्यासा घरच्यां पिलू बदल पिलू ಎಂತ आता तुम्ही योगासना करतात तुम्हा सत्ता काहीतरी स्पर्धे विद्ये असा नाहीतर काहीतरी वेदिके कार्यक्रम असता तुम्ही तुमच्या वृत्तीचे वाटत कसं आहे टाईम ॲडजस्ट करून घेतात मला त्या शिकायला म्हणजे मस्त एक खूळ असायला म्हणताने एकुकटी मी अंगड बंद करून गेला असा आता ह्या कॉम्पिटिशन पुरं म्हणताना मला जड्जेस म्हणून बोलतात म्हणताना चढ अनुभव judge बेळगाव चढ अनुभव घेऊन बेळगावात असायला म्हटलं तर मी म्हणतो तर मला जड्जेस म्हणून बोलायचं त्याचा अंगड बंद करून गेलसा मी ॲक्च्युली अंगडीत मी वापर केले म्हणतात 100-150 मला त्याला एक 10-15 वर्षाच्या आधी 100-150 इन्कम होऊन असला तर थंय मी जाऊन जड्जी केलंस मला पाकिटात पैसे घालून दे मी खुशीने येई म्हणता येऊन बघताना 50 असते असं दे काय असं दे तरी मी सोडला नाही होय होय म्हणताना त्यास एक ते एक गौरव पैसे कितले म्हणून नाही मालिक दिला गौरव तर आता मी आता मॅट्रिक शिकन व थैसर पावलं असं म्हटलं तर आता MLA MP हे पुरा मला सन्मान सत्कार करतात कोटीगटल्या पैसे असल्याच करत नाही खरंच म्हणताना त्या एक योग असं गावाला एक मर्याद म्हणून मी स्वीकार करी होता त्यासाठी मी पैसे तेवढे बघितल्यानंतर अंगड बंद करून हो मी कॉम्पिटिशन असं आहे फोर्सेस बोला होरा जजमेंट करल्या जाय त्यात पैसे गावतं म्हणून नाही अंगड बंदच ठेवून जाय हव्याचा एक शिकल्यापर्यंत त्यात पुढे जावल्या झालं तर थोडं त्यागव करलंवे आणि थोड्या साधनेव करलंवे कित्या म्हणताना आमच्या एक दृष्टी ते गुरी तलुपुवरेगे म्हणतं थिंसवर पावलेव झालं तर आम्ही खैल त्यागव करले रेडी असलेवे खैल साधने करले व रेडी असले त्या कष्टा संदे तुम्ही सांगल्यात लहान असताना आमचं आर्थिक होणं आम्ही मस्त पाठवलं मस्त कष्ट खाल्ले असं म्हणून त्या कष्ट खाल्लेल्या मित्यानी बहुशा त्या आठव असताना तुम्ही ह्या पुढे गेलात बहुशा मनुष्याचं लहान असताना तर चिन्हदा चमचा बाहेर लिडू म्हणतात तसाला श्रीमंतिक असलं तर काहीतरी कार्य म्हणून दिसत नाही काहीतरी कष्ट असल्यावर आम्ही पुढे जावल्या मला एक चुकोट नाव व्यवसाय म्हणून तसाला एक गुरी टेम्पिल असता त्या मित्यानी त्या एक गुरी तुम्हा पिली मस्त कष्ट खाल्लेल्या मित्यानी आज बहुशा ह्या एक स्टेजस येऊन तुम्ही राहुल्यासात जणांनी मस्त तुमच्या योगासनं बघून आम्ही व त्या शिकायला आम्ही व आरोग्याचं त्याच्या एक लाभ घेऊ लाव्या म्हणांच्या एक भावनेचं आज मस्त जण योगासन करतंसं आणि तुम्ही सांगतसारखं शिबिरा बहुशा आता योगासन शिबिरा अग्ग्या गावांतो चालतसा की त्या म्हणताना त्या एक योगासनाच्या महत्त्व साधारण वाटतं आता अग्ग्या सो कळल्यासा त्यामुळे त्यांनी अग्ग्याची शिबिरा म्हणतंसं तुम्ही ह्या एक वेदिकेच्या मुखांतर आमच्या जणांचं काय सांगायला इष्ट पावतात आता सांगलात तुम्ही इथल्या पुरा साधना केलात म्हणून मग एक सूक्ष्म काय म्हटलं तर प्रत्येक तो करेता ना हम करतरा हरेही करतरा म्हणतात आम्ही काय व करूनच्या नाही तो करेताला असता आणि काय व आम्हाला काय ज्ञान दिलेलं असा आम्हा ऋषीमुनींनी मस्त दिलं असं नाही आम्ही काय त्यांच्या लेकर आम्ही काय व दिलं नसता आता मी सांगलं नाही काहीतरी आम्ही गेला म्हणाल तर काहीतरी 100-150 रुपये म्हणून गावात आमच्या अपेक्षा असल्या तर ऋषीमुनींच्या त्या काही नाही तर त्यांनी एकच अपेक्षा केली त्यांनी सर्वे भवंतु सुखिनः सर्वे संतु निरामया सर्वे भद्र आणि पश्यंतु मा कश्चित दुःख भाग भवेत कोणासो दुःखुला म्हणून नवा म्हणून त्यांनी अपेक्षा केली त्यांनी ती आमची भारताची संस्कृती असायला मी त्यांनी अजून सर कितल्या आमस दोचन कितल्या आमस लोटी केल्याने काय आलं तर आमची भारताची संस्कृती अनेको तशीच उरली असा अनेको अभिवृद्धी होतो तसा ती अभिवृद्धी अज्ञानी व युवकांनी करलीवे अज्ञानी व पुढे यावलाव्या त्यासाठी अज्ञानी व शरीर साधना करलाव्या अज्ञानी व आरोग्याने राहायला म्हणून माझी अपेक्षा तुमच्या ह्या एक ह्याच ना तुमचे थोडे फोटोज असं तुमच्या साधनेच्या एक विवरा सांगायचे ते फोटोज इथं घालतं ते कसाला म्हणून त्याच्या थोड्या विवराने आमच्या दर्शकांना हे कॉम्पिटिशन असं पुरा उपयोग होण्याचे आसन हे पुरा हे असं त्रिविक्रमासन म्हणून म्हणतात ह्याने उपयोग मस्त असा तरी ह्या प्राय झालेलं असं रोगीच पुरा नाही आहे हे कॉम्पिटिशन करताना फॉर्शन्स आम्ही शिकेन त्यांचा ह्यांचे लाभ असं तरी पेशंट असेल नाही
हां हे युरोपचे केलो हांवें ते म्हाज्या अंडरच्या क्लास आसा युरोपसून आयिल्ले आहात ते थंय अंडर आसा युरोप. हां युरोप वसून फॉरेनर्सचे येतात थंय पुरो शिकायला येतात फॉरेनर्स हे पुरो अग्निहोत्र म्हणून एक हे करता आमी हो रथसप्तमीच्या टायमार आमी सूर्यनमस्काराचे यज्ञ करत असता हां, हां. त्यात अग्निहोत्र म्हणून केलेलं नंतर त्या अग्निहोत्राचे एक दृश्य त्यांनी मध्ये काय माझ्या बरेच बैसले सर हां. भारत देशाचे आयुर्वेदाचे प्रेसिडेंट त्यांनी हो हो हो. बाकीचे पुरा के एल चे प्रिन्सिपाल त्यांनी पुरा असत ते प्रिन्सिपाल के एल चे हे सन्मान माझा सत्कार करताना असताना हय थरल्या एक युनिव्हर्सिटी थंय के एल च्या योग दिनाचरण थरले पदाधिकारी असत त्यांत दीप प्रज्वलन हे तुमच्या अंडर हां ते वचून सल्ला हां ना माझ्या अंडर लास्टच्या मागीर हे पुरो फॉर्शन्स आमी कॉम्पिटिशन बोलायला तेदा त्यास आमी चेस्ट नंबर म्हणून देता हां त्या एज ग्रुप आसा तेदाचे हे पुरो फोटो हे मस्त गोल्ड मेडलिस्ट शिकयताना म्हणताना ह्या एक इम्पॉर्टंट सर्वांगासन म्हणून ते सर्वांगासन शिकयताना कशें उरलां काय लाभ आसा त्यांत म्हणून ते एक दृश्टी दाखयताना हे ओम शांतीच्यानी योगडे हे दी मातसो शिवरात्री दी सत्कार करताना हे आमच्या कार्यक्रमात पुताच्या वार्डादी कार्यक्रम केलेला होता बदल विषयांत योगाथॉन म्हणून जाला परांची कर्नाटकांत हे साधारण एक 2 ಲಕ್ಷ ಜನಾंनी ಒಟ್ಟೆಕ್ आसना करूनची देशात हां योगाथॉन हे माझा बहुशः परिचय दिला असा योग गुरु म्हणून धन्यवाद हे आमच्या यूट्यूब चॅनेलच लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या यूट्यूब चॅनेलच बेळगावासून इतकी येऊन तुम्ही बहुशा अंडीचे आता 1-2-3 दिवसांनी अंडीच्या वराड आसा त्याच्यामध्ये आमच्या ह्या एक ह्याचं अवकाश करून घेऊन समय अवकाश करून घेऊन हे ताईलसात आमच्या दर्शकांस तुमचे एक योगासनाच्या ಬಗ್ಗೆ आणि तुमच्या साधनेच्या ಬಗ್ಗೆ तुमच्या हव्यासाच्या ಬಗ್ಗೆ परिचय करून दिलसात आमच्या अग्गे समस्त वीक्षकांच्या पराहून विश्व कोंकणी केंद्राच्या पराहून हे एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या पराहून आणि माझ्या वैयक्तिकहून तुमस धन्यवाद करता नमस्कार मला ही सर बोलणे हाडून एक विश्व कोंकणी केंद्रास परिचय करून देऊन माध्यमा ಮೂಲಕ माझ्या वाग्यास परिचय करून दिलेला विश्व कोंकणी केंद्रास धन्यवाद तुम्हास धन्यवाद धन्यवाद